लाइनलाइट क्रिएटिव स्टुडिओ क्रिएटिव व्हिडिओ साठी आता सबस्क्राइब करा लाइनलाइट क्रिएटिव स्टुडिओ आणि हो ही जवळची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. ह्याच मातीत शिवाजी जन्माला आलाय आम्हाला माहीत नाही. एवढे हजारो क्रांतिकारकांनी इथे जन्म घेतलाय माहीत नाही. पंजाबमधला भगतसिंग जेव्हा भारतात येतो महाराष्ट्रात येतो तेव्हा तो नाशिकला जाऊन भगूरची माती लावतो, म्हणतो माझ्या गुरुदेव इथे राहायचे. भगतसिंगाला कळलं सावरकरांचं महत्त्व. एक रामसिंग नावाचा एक पंजाबी तरुण सावरकरांच्या बरोबर इंग्लंडला निघाला होता बोटीमधनं. प्रचंड श्रीमंत, पंजाबमध्ये प्रचंड शेती बीती, काय गरज नाही त्याला शिकायची, पण केवळ शिकायचं, बॅरिस्टर व्हायचं म्हणजे एक प्रतिष्ठेचं लक्षण म्हणून तो येत होता. चार दिवस बोटीतनं प्रवास करायला रात्री रडायला लागला. विनायक म्हणाला काय झालं रे तुला, तो म्हणाला काय नाही मला ना आता हे नको आहे सगळं हे बॅरिस्टर. मी जातो, मला आईवडिलांची आठवण येते, मी जातो माझ्या पंजाबमध्ये माझ्या घरी जातो, ते तिथं शिकलो तेवढं बस झालं, आम्हाला काय गरज नाही आहे, खूप मोठी शेतीवाडी आहे. त्या सावरकर म्हणाले आईची आठवण येते, बरं बस वेळ आहे तुझ्याकडं थोडा बस. ते बोटीवर शांतपणे बाहेर बसले रात्री पोराला घेऊन, दोघंही समवयस्क, दोघंही बॅरिस्टर व्हायला निघालेले होते. त्या म्हणाले एका आईची आठवणीनं तू एवढा रडतोस, एक दुसरी आई आहे आपल्याला माहिती आहे, तुझी जन्मदात्री आई आहे ना, तिने फक्त 9 महिने तुला पोटात वाढवलं आहे, त्याच्यानंतर जन्माला आल्यानंतर फक्त 2 वर्षच तुला अंगावरचं दूध पाजलं आहे. आणि जेव्हा तुझ्या जन्मदात्र्या आईचा हात तू सोडलास कारण तुझ्या पायामध्ये बळ निर्माण झालं, तिच्या आईच्या हाताच्या आधाराची जेव्हा तुला गरज वाटेनाशी झाली आणि तिचा हात सोडून जेव्हा तू एकटा चालायला लागलास ना, तेव्हा तुला कोणीतरी धरलं होतं, तिचं नाव होतं भारत माता. आणि ती भारत मातेला आपल्याला कुणीतरी गुलाम बनवले रे बाळा. तुझ्या जन्मदात्र्या आईच्या डोळ्यात जर आनंदाश्रू आणायचे असतील तर आधी भारत मातेच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आणायला पाहिजे. त्यासाठी तुला लंडनला आलंच पाहिजे, तुला बॅरिस्टर व्हायलाच पाहिजे. तोच रामसिंग नंतर मदनलाल धिंगराबरोबर त्या संपूर्ण हत्याकांडात सामील झाला होता. मदनलाल धिंगरा फक्त बारमध्ये जायचं, बाईवर पैसे उडवायचे, एन्जॉय करायचं, गोऱ्या बायका त्याला भयानक आवडायच्या, अशा लाईफस्टाईलनी जगणारा माणूस. पण त्याच्या इंडिया हाऊसमधल्या रूममध्ये रूम पार्टनर म्हणून एक विनायक दामोदर येतो आणि 10 ते 15 दिवसात तो मदनलाल धिंगरा भारतासाठी मरण पत्करायला सिद्ध होतो. ही झाली सावरकरांची किमया. एक अनंत कानेरे 16 वर्षाचा पोरगा जेव्हा आला तेव्हा बाबाराव सावरकर आणि विनायक दामोदर बघत बसले त्याकडे, किती देखणा आहेस म्हणाले. नाही नाही मला क्रांतिकारक व्हायचं आहे, अभिनव भारत संघटनेमध्ये आम्हाला सामील करून घ्या. त्याच्यावर ते म्हणाले अरे बाबा आत्ता तुझं हे काम नाही आहे, इथे भयंकर कष्ट आहेत, उद्या पकडला गेलास तर इतकं भयानक अतोनात यातना सहन करावं लागणार आहे, इतका छान गोड दिसतोस, नाजूक दिसतोस. त्या काळामध्ये किर्लोस्कर नाटक कंपनी, बालगंधर्व नाटक कंपनी ह्या कंपन्या काम करत होत्या आणि त्यांच्यामध्ये पूर्वी खऱ्या बायका नाटकात स्त्री पार्ट करत नव्हत्या, त्यामुळे पुरुषांना बायकांचे रोल करावे लागायचे नाटकातून, त्यामुळे अशा नाजूक चांगले दिसणारे पुरुष ते सुद्धा हेरून घेत होते. तर ते म्हणाले मी तुला चिठ्ठी लिहून देतो किर्लोस्कर नाटक मंडळीमध्ये, तू तिथे जा आणि तिथे तुला एखाद्या चांगल्या स्त्री पार्टीचा रोल मिळेल, इतका छान दिसतोस. तुम्हाला नाही मला अभिनव भारत संघटनेमध्ये यायचंच आहे, मला क्रांतिकारक व्हायचंच आहे, मी देशासाठी मरायला पण तयार आहे. दोघंही बंधू एकमेकांकडून हसले म्हणाले ठीक आहे येऊ दे त्याला, 4 दिवस येईल कंटाळ येईल आणि जाईल निघून. आणि जेव्हा आता पिस्तूल चालवायची वेळ आली, जेव्हा कट रचला गेला तेव्हा आता पिस्तूल चालवायची कोणी, पिस्तूल चालवायची कोणी म्हणून सगळी तरुण पोरं 20, 21, 22, 23 वर्षाची, 16 वर्षाची, 18 वर्षाची पोरांमध्ये एक चढाओढ लागली, मी चालवणार मी चालवणार. बाबाराव म्हणाले एक काम करूया विनायक, एक मेणबत्ती आण, एक मोठी मेणबत्ती आणून ठेवली, पेटवली, म्हणाले याच्यावर हात धरायचा, सर्वात जास्त वेळ जो हात धरेल त्याच्या हातात आम्ही पिस्तूल देऊ. एक एक पोरगा हात धरायला लागला, चटका बसल्यावर काढून घ्यायचा. मग अनंत कानेरेची वेळ आली, त्याने हात धरला, त्याच्या हाताची सालडी गळून त्या मेणबत्तीवर पडली आणि मेणबत्ती विझली पण हात हलला नाही. नुसती संपर्कात आल्यानंतर माणसं एवढी बदल घडत होती. 1910 पर्यंत असे दणके द्यायला सुरुवात केली होती क्रांतिकारकांनी
की ब्रिटिश पार्लमेंटमध्ये 1910 सालची पोझिशन अशी होती की भारतामध्ये जर गव्हर्नर म्हणून कोणाला पाठवायचं असेल तर एकही अधिकारी तयार नव्हता. इतका थरकाप उडत होता त्यांचा, बाबा नको भारतात नको. अनेक देश त्यांच्या अंमलाखाली होते, कुठल्या तरी दुसऱ्या देशात आम्हाला पाठवा, भारतात नको. का? तर भारतामध्ये क्रांतिकारक नावाची एक जबरदस्त अशी एक जमात आहे, ती कुठून तरी अचानक येते, गोळ्या मारते, अचानक येते, बॉम्ब टाकते, संपून टाकते सगळ्यांना. एवढी दहशत निर्माण झाली होती. जर 10 साली 50 वर्ष जन्मठेपेची शिक्षा सावरकरांना होत नसती ना आणि सावरकर भारतातच राहिले असते तर नक्की मला खात्री आहे की 1919-20 पर्यंत लोकमान्य टिळक अस्तित्वात असेपर्यंतच कदाचित देशाला स्वातंत्र्य, इतकी क्रांतिकारकांची दहशत ब्रिटिशांच्या मनात निर्माण केली गेली होती. पोलीस चौक्या उडवून द्यायच्या, बॉम्ब फेकायचे इकडे आणि परत. हे झाल्यानंतर पकडलं गेल्यावर हसत हसत पोरं लटकत होती हो. काय होतं भगतसिंगचं वय, काय होतं अनंत कानरेचं वय, नाक्यावर भरून पोरी बघतो आपण त्या वयामध्ये. त्या वयात पोरं हसत हसत लटकली फासावरती. त्यांची फाशी रद्द करण्यासाठी सही करायला नकार देणाऱ्या मोहनदासनी नंतर मात्र त्या दिल्लीतल्या स्वामीचा कत्तल करणाऱ्या मुसलमानासाठी मात्र पहिली स्वाक्षरी केली. पण त्यांना हे माहीत नव्हतं आपल्या स्वाक्षरीची ब्रिटिशांच्या खात्यामध्ये शून्य किंमत आहे. त्याला फासावर लटकवलाच. हे सगळं आता बदलायला पाहिजे मंडळी. 543 लोकसभेमध्ये बसलेली माणसं काहीच करत नाही आहेत, म्हणून आपण टाहो फोडण्यापेक्षा आपण 127 करोड आहोत. आज आपण सुरुवात केली तर आपण इथे जमलेले सगळे आपण मरून जाऊ. आपल्या पिढ्या संपतील, पुढची पिढी येईल ती संपेल, त्याच्या पुढची पिढी संपेल. जो तात्या टोपेने विचार केला, जो झाशीच्या राणीने विचार केला, जो वासुदेव बळवंत फडक्यांनी, भगतसिंगनी, राजगुरूंनी, अनंतकारांनी, सावरकरांनी, टिळकांनी, आगरकरांनी, अशा हजारो क्रांतिकारकांनी जो विचार केला आणि लढायला सुरुवात केली, त्यांच्याकडे असलेली प्रत्येकानी आपल्याकडे जे असेल ते शस्त्र फिरवायला सुरुवात केली, तेव्हा वृक्ष पडला. वृक्ष पडला तो बघायला हे कोणीच हयात नव्हते, कुणालाच हे बघायला मिळालं नाही, देश स्वतंत्र झालेला. पण त्यांनी सुरुवात केली म्हणून देश स्वतंत्र झाला 1500 वर्षांनंतर. आज आपल्याला हा भारत देश, हा जो भ्रष्टाचाराचा एक मोठा बुंधा तयार झाला आहे ना, हा बुंधा आपल्याला कापून फेकून द्यायचा आहे. जोपर्यंत हा भ्रष्टाचाराचा वृक्ष या हिंदुस्थानच्या मातीत रुजला आहे, तो वृक्ष फेकून देईपर्यंत आपण स्वस्थ बसायचं नाही. आपल्या हातात असलेलं जे शस्त्र असेल, तुमच्या हातात असलेलं, ते आता त्या बुंध्यावर फेरवायला सुरुवात करा. ही आजच्या हिंदुस्थानची गरज आहे. सरकार बिरकार सोडून द्या, सरकारवर आपण लक्षच देऊया नको. ते त्यांना काय करायचं ते करू देत. काय ब्रिटिश वाऱ्या, ते वाऱ्या करतायत परदेशातल्या, काय करायचं ते करू देत. काय योगाचा दिवस साजरा करायला बसू देत, ते काय त्यांना करायचं ते करू दे. आपण, मी माझ्या देशासाठी, आता मी माझ्या भारत मातेसाठी काय करू शकतो. देशाच्या सीमा नक्की करा, ह्याच्यानंतरची दुसरी एक अत्यंत महत्त्वाची सूचना सावरकरांनी गुलाबाच्या फुलाला केली होती. ती सूचना होती की आता देश स्वतंत्र झाला आहे, अंतर्गत सोयी सुविधांसाठी आता आपल्याकडे भरपूर वेळ आहे, आपल्या हातातच आहे आपला देश. पण कुठलाही देश जर समृद्ध करायचा असेल, बलाढ्य बनवायचा असेल, महासत्ता बनवायचं स्वप्न सावरकरांनी तेव्हापासून बघितलं आहे. आत्ता आपण जे बोलतो ना महासत्तेचं स्वप्न, तेव्हाच बघितलं आहे. तेव्हा एक अत्यंत महत्त्वाची सूचना सांगितली होती, कुठलाही देश बलवान, श्रीमंत, समृद्ध आणि महासत्ता बनवायचा असेल तर देशातल्या समाजातले 2 घटक समृद्ध आणि श्रीमंत असायला हवेत. त्यातला पहिला घटक आहे सुरक्षा व्यवस्थेतली माणसं आणि दुसरा घटक आहे शिक्षकी पेशातली माणसं. गुलाबाच्या फुलाला कबूतर उडवण्यामध्ये वेळ उडावाया गेला, चायला त्या सूचना गेल्या कचऱ्याच्या टोपलीत. आणि हे समाजातले 2 घटक इतके दयनीय झालेत सध्या. बघा ना, सावरकर अंमलात आणले नाहीत. सुरक्षा व्यवस्था म्हणजे अंतर्गत सुरक्षा सांभाळणारे पोलीस डिपार्टमेंट आणि 3 दलामधले मिलिटरीतले लोक, नौदल, वायुदल आणि हे जे 3 दलं आहेत, ह्या ठिकाणी काम करणारी
यांना समृद्ध आणि श्रीमंत आम्ही बनवलंच नाही. त्याच्यामुळं गेल्या 25 वर्षामध्ये 10वी आणि 12वीच्या शाळेमध्ये शालांत परीक्षात जे बोर्डात वगैरे येतात त्यांच्या मुलाखती मी बघतो, ऐकतो, वाचतो. एकही मुलगा असं म्हणत नाही की मला सैन्यात जायचं आहे, मला इन्स्पेक्टर व्हायचं आहे आणि समाजातले जे गुंड आहेत त्यांना बडोबडो बडवायचं आहे. एकही मुलगा म्हणत नाही, सगळ्यांना फक्त इलेक्ट्रॉनिक इंजिनियर, कॉम्प्युटर इंजिनियर. कारण आमची समाजव्यवस्था, आमची शिक्षण व्यवस्थेचं अंतिम ध्येय हे पैसा एवढंच आम्हाला शिकवलं गेलं आहे. पैशाच्या पलीकडं काहीतरी सत्व आहे, जगण्याचं काहीतरी वेगळं प्रयोजन आहे, काहीतरी एक वेगळं उद्दिष्ट आहे. मग टिळक तर कसले हुशार होते हो. 1880 साली मॅट्रिकच्या त्या वेळेला 5,000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होते, आई वडिलांनी ठेवले होते. काका म्हणाले आई वडील नसले तरी काळजी करू नकोस, तू 5,000 रुपये आहेत. बरं, आता 5,000ची किंमत आता तुम्हाला काही वाटत नसेल, आता प्रत्येकाच्या खिशात असतील कदाचित. पण कधीचे 5,000? जेव्हा 2.5 रुपयात तोळे सोनं होतं तेव्हाचे 5,000. आज 29-30 हजार रुपये सोनं आहे तोळा, बरोबर? बायकांना माहीत असेल. मग 2.5 रुपये 16 तोळा सोनं असतानाचे 5,000 म्हणजे आत्ता 30,000 किती होतात, पटीत कडा कित्येक कोटी होतात. एवढे कोटी एक मॅट्रिक पास झालेल्या मुलाच्या खात्यावर जमा होते. आत्ता तुमच्या कुठल्या तरी मॅट्रिक झालेल्या मुलाला तुम्ही असं सांगा, काळजी करू ना 5-10 कोटी ठेवलेले आहेत. हो आईला लगेच तो जातोय, 18 पूर्ण झालेले असतात, ड्रायव्हिंग लायसन काढणार, वॉक्स वॅगन फॉक्स वॅगन काय ती घेणार, तो फिरणार बिरणार मस्त संभाजीनगरमध्ये, टकाटक कपडे खरेदी करणार. मग पैसे संपत नाहीत म्हणून मित्रमंडळींना घेऊन बारमध्ये जाणार, मज्जा करणार, त्या मोहनदासना उडवणार बायकांवरती. आणि असं सगळं करून 2-4 वर्षात 5 करोड संपणार. आणि व्हायला संपले मग तो भिकेला लागणार, परत सगळं विकणार आणि हातगाडी ओढणार. ही साधारण आत्ताची परिस्थिती आहे. अनेक मी खेड्यापाड्यांमध्ये जातो, तिथल्या शेतजमिनी विकून तिथली माणसं अशीच अचानक श्रीमंत झालेली आहेत. त्या सगळ्यांच्या घरासमोर आणि सगळ्या कुटुंबातल्या वडिलांसमोर हा मोठा यक्ष प्रश्न आहे. स्वतःच्या मातीला विकलंय तत्कालीन पैसे मिळतात म्हणून, पण त्याच्यामध्ये पिकवायचं सामर्थ्य नव्हतं. कष्ट करून त्याच्यातच जर पिकवत राहिले असते तर वर्षानुवर्ष हजारो वर्ष कधी त्यांना हातगाडी ओढायला लागली नसती. पण आत्ताच्या आत्ता मिळतात ना 4 करोड, पटकन विकतात जमिनी, श्रीमंत होतात. आणि ते पैसे हो 5-10 वर्षात संपतात. पैसा हे अंतिम ध्येय असू शकत नाही, पण आमच्या संपूर्ण शिक्षण पद्धतीमध्ये पैसा हेच आमचं अंतिम ध्येय आहे. 10वीच्या मुलांना मार्गदर्शन करायला काही काउन्सिलरनं बोलवलं जातं, अनेक संस्था बोलवतात, अशाच व्यासपीठावर ते उभे राहतात आणि मग सगळी 10वीची 12वीची पोरं आणि त्यांचे शिक्षक आणि त्यांचे पालक बसलेले असतात. आणि मग तो सांगतो 10वीनंतर आता पूर्वीसारखं फक्त सायन्स आणि आर्ट्स आणि कॉमर्स राहिलेलं नाही आहे, आता 112 मार्ग आहेत. अरे काय बघा, आता 112 असं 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 आहे, तुम्ही जर तुमच्याकडे हे असेल तर तुम्ही ह्या साईडला जा, हे 4 वर्षांचा कोर्स आहे, हे इथे ह्या विद्यापीठात ते मिळतं. मग 4 वर्षांचा कोर्स संपला हे इथे गेलात, 5 वर्षांचा संपला इथे, 3 वर्षांचा संपला की साधारण तुम्हाला वर्षाला 12 लाखाचं पॅकेज मिळेल. बघा अंतिम ध्येय 12 लाखाचं पॅकेज, 15 लाखाचं पॅकेज, 17 लाखाचं पॅकेज. पण तुम्ही जर एखादा मुलगा तुमच्यामधला शिक्षक झाला आणि 8वी 9वी 10वीला इतिहास हा विषय जर तो शिकवायला लागला तर त्याला वर्षाला 17 लाखाचं पॅकेज आहे असं जर सांगितलं तर नक्कीच पोरं शिक्षक व्हायला सुरुवात होईल. पण सावरकरांची सूचना डावलली की काय होतं, आज एकही माणूस पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करायला तयार नाही. नाईलाजाने कुठेच काही मिळत नाही म्हणून जातात, आणि नाईलाजाने कुठेच काही मिळत नाही म्हणून बीएड करतात. आणि शाळेत शिक्षिका होती ती बाई, आणि मग ती माझ्या मुलाला जसं सांगितलं ना त्या बाईने इतिहास संडासाच्या बोकात नवडी, मग असे शिक्षक तयार होतात आणि असे शिक्षक मुलांना तयार करतात आणि मग ती मुलं पुढे जातात आणि मग ती भ्रष्टाचार करतात आणि मग असे अनेक भुजबळ बिजबळ निर्माण होतात.
ही जी सगळी समाज व्यवस्था आहे या सगळ्याची सुरुवात आपण मुळापर्यंत जातच नाही. हे मूळ आहे. किती थॉट असतील, काय विचार असेल बघा ना तुम्ही. आज मिलिटरीमध्ये अनेक पदं रिकामी आहेत, तिथं लढायला माणसं नाहीत. लाईन लाईट क्रिएटिव्ह स्टुडिओ क्रिएटिव्ह व्हिडिओसाठी आत्ता सबस्क्राईब करा लाईन लाईट क्रिएटिव्ह स्टुडिओ. आणि हो, ही जवळची घंटी दाबायला अजिबात विसरू नका.